वृक्षतोडीचा प्रस्ताव नाशिक महापालिकेने तयार केलेला आहे। या जागेवर एक्झिबिशन सेंटर केलं जाणार असं कळतंय। आडगाव परिसरामध्ये राहणाऱ्या सर्व लोकांचा ऑक्सिजन हब असलेला हा परिसर ड्रोनच्या दृश्यामधून विहंगम असा दिसतोय। रस्त्यावर उतरलेले नाशिककर संघटना आणि अभिनेते कलाकार का यासाठी रस्त्यावर उतरतायत हे या दृश्यांमधून दिसतंय। तर नाशिकमध्ये कुंभमेळा होणार आहे आणि कुंभमेळ्यासाठी साधुग्राम उभारण्यासाठी तपोवनमधील 1800 झाडांची कत्तल केली जाणार आहे आणि याच वृक्षतोडी विरोधामध्ये अनेक पर्यावरणवादी आणि सोबतच अनेक कलाकार रस्त्यावर उतरलेले आहेत आणि या वृक्षतोडीला विरोध केला जातोय। आणि ज्या ठिकाणची ही 1800 वृक्ष तोडली जाणार आहेत त्या ठिकाणचे हे दृश्य ड्रोनच्या कॅमेऱ्यामधून टिपलं गेलेलं आहे। या परिसराला नाशिककरांचा ऑक्सिजन हब असं म्हटलं जातं कारण मोठ्या संख्येने वृक्ष या परिसरामध्ये आहेत।